कार जाळपोळ प्रकरणातील कार्यकर्त्यांवरील पोलीस कारवाईच्या निषेधार्थ सोमवारी 6 ऑक्टोबरला दोडामार्ग बाजारपेठ बंदची हाक देण्यात आली आहे। मुख्य बाजारपेठेत पिंपळेश्वर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दोडामार्गच्या फलकावर ही बंदची हाक देण्यात आली होती। याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। बाजारपेठ बंद ठेवत या आंदोलनाला साथ देण्यात आली। पाहुयात दोडामार्ग बाजारपेठेतील ही दृश्य। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।